माननीय अजित पवार हे अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, अर्थमंत्री म्हणून त्यांचा प्रदीर्घ अभ्यास आहे, आणि आता माननीय एकनाथ शिंदे हे अत्यंत परिश्रम करून काम करणार आहे, माननीय देवेंद्र फडणवीस एक अनुभवी व्यक्तिमत्व आहे आणि सोबत अजित पवार साहेब आहे, तर आता कुठल्याही पद्धतीने असमतोल किंवा विषमता निर्माण होणार नाही आणि आता मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी येतं आहे। पहिल्यांदा ग्रामीण मार्ग यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळालेला आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये जे जे आमदारांची महत्त्वाची ठळक कामे आहे ते करण्यासाठी आम्हाला आमची मागणी पूर्ण करावी, त्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न व्हावा आणि प्रत्येक आमदारांनी जे वचन जनतेला देऊन ते निवडून आले आहे त्या वचनाची पूर्तता करता यावी, अशा पद्धतीचे जे संकल्प त्यांचे आहे ते पूर्ण करता व्हावे जेणेकरून आमदारी समाधानी राहतील आणि त्यांना निवडून येण्यामध्ये ते खूप महत्त्वाचं ठरेल अशा पद्धतीची मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे। विरोधकांकडून आरोप होत आहे ज्या पद्धतीने निधी वाटप झाला नाही, निधी वाटपामध्ये आता सध्या थोडाफार प्रमाणात कमी जास्त होऊ शकतो, शेवटी काही मतदारसंघाचे महत्त्वाचे प्रश्न असतात, काही इरिगेशनचे प्रकल्प असतात, परंतु जे रस्त्यांचा जो निधी आहे तो समप्रमाणात वाटप होतच असतो, काही आमदारांना मोठे मोठे कामं त्या ठिकाणी आवश्यक होते, शेवटी प्रत्येक मतदारसंघाचा विकास करणं म्हणजेच महाराष्ट्राचा विकास करणं आहे आणि फक्त सत्ताधारी नाही तर विरोधी पक्षाच्या आमदारांना देखील त्या मतदारसंघामध्ये निधी देणं अपेक्षित असते, तो देखील दिला जातो आणि महाराष्ट्र सर्वांगीण विकासासाठी संपूर्ण महाराष्ट्राच्या 288 विधानसभेमध्ये विकास झाला पाहिजे आणि ते हे सरकार करेल असं मला विश्वास आहे। सामनातून आरोप झाला होता का हे सगळे मंत्री कुठेतरी ईडीच्या कारवाईमुळे इकडे आले आहे असाही आरोप होत होता आणि काही लोकांनी तर आम्हाला जेलमध्ये जायचं नाही म्हणून आम्ही आलो असे दबक्या आवाजात ज्या भावना हे बघा, राज्यासमोर खूप प्रश्न आहे, विनाकारण कुठल्याही गोष्टीचं भ्रम निर्माण करण्यात काही अर्थ नाही, आपल्याला महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी काम करायचं आहे, सर्व महाराष्ट्राचे प्रश्न सोडायचे आणि त्यामुळे हे आता राजकीय वार प्रतिवार बंद करायला पाहिजे आणि सर्वांनी मिळून महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करायला पाहिजे। विरोधी पक्षनेता अजूनही निवडला जात नाही, विरोधात कुठेतरी कमकुवत आहे, आता ते त्यांचा विषय आहे, अजून काँग्रेसमध्ये त्याची रस्ता कशी सुरू आहे, संग्राम थोपटे असो की विजय वडेट्टीवार असो की नाना पटोले असो यांचा संघर्ष सुरू आहे, आता जे निर्णय होईल तो त्यांचा विषय, त्यावर आपलं भाष्य करणं योग्य नाही। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।